हे सगळे आहेत. कुठलाही नॉर्म्स मध्ये आम्ही बसत नाही असं बिलकुल नाही. चला हरकत नाही, आपण एक हे करू. सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक, लिगल, इलिगल सगळ्या शाळांसाठी ठाणे महानगरपालिकेने 4/8/2025 ला GR इश्यू केला, बरोबर. त्या GR प्रमाणे महानगरपालिकेने स्पष्ट शब्दात सांगितलं की मुख्यमंत्री, माझं इतकंच म्हणणं आहे की तुमच्याकडे तो अधिकारच नाहीये ना, म्हणजे तुम्ही शासनाला ओव्हरले करताय एका अर्थाने ना. असं नाहीये सर. अच्छा मला सांगा, त्या GR मध्ये काय लिहिलंय? विथ इमिजिएट इफेक्ट. याचा अर्थ काय होतो? आता तुम्ही ऐकलं, तुम्हाला लगेच आता करायचंय. शासन आदेश जारी झाल्यापासून विथ इमिजिएट इफेक्ट असं सांगितल्यानंतर तुम्हाला हा अधिकार नाहीच आहे की तुम्ही हे ठरवाल की जाऊ दे माझा हे 4 परीक्षा होऊ दे त्याच्यानंतर मी ठरवतो. आहे का? आहे का अधिकार तुम्हाला? नाही. याचा अर्थ तुम्ही शासनाच्या GRच्या विरोधात काम करताय. मग आम्ही जर समजा अशी तक्रार केली शासना तुमच्या विरोधात की मुख्यमंत्री किंवा तुम्ही जे शासनाने आदेश दिलेले आहे त्याची अवहेलना करून आम्ही जर समजा रजिस्टर करतो कंप्लेंट, मग ते चुकीचं ठरेल का? की तुम्ही शासनाचा निर्णय पायदळी तोडून स्वतःच्या मनमानी पद्धतीने तुम्ही काम करताय हिंदी शिकवण्याचं, अशी जर तक्रार आम्ही केली पक्षातर्फे तर ते चुकीचं ठरेल का? नाही, तुम्ही ज्या कारवाई करता ती योग्यच आहे, परंतु आम्हाला काही वेळ द्या. मी सरांशी तुम्ही आता एक काम करा, आमचं शिष्टमंडळ आता इथून तेव्हाच जाईल. तुम्ही आदेश काढा की यापुढे आम्ही हिंदी भाषा हा विषय शिकवणार आहे जोपर्यंत सरकारचा पुन्हा आदेश येत नाही. शासकीय GR मी तुम्हाला आता देतो, नाही तर मग आम्ही आमची कारवाई करू. नाही, मला थोडासा वेळ द्यायला लागेल ना. मला माझ्या वरिष्ठांशी बोलल्याशिवाय सर बघ बोलून घ्या ना तुम्ही. मी तुम्हाला आदेश पाठवतो, तुमचा मला हे द्या, मी तुम्हाला शासनाचा आदेश पाठवतो. ठीक आहे, तुम्ही शासनाची कॉपी घ्या त्याप्रमाणे मी तुम्हाला काही इलिगल काम नाही करायला सांगत आहे. नाही, नक्कीच मी तुम्हाला सांगतोय की मी तुम्हाला हे सांगतोय की शासनाने बोलतील त्यानंतर तुम्ही सुरुवात केली तरी चालेल. आता सध्या स्थगित करा. तुम्हाला आता हे आम्ही का सांगतोय, कारण आम्हाला जी तक्रार आली ती शाळेतूनच आली हिंदी विषय, कारण या शाळेत मराठी नाही सर. बरोबर, आपण पालकांना पण मान सन्मान देत असतो सर. आणि असंच जर काही असतं तर आता आपण जी मीटिंग झाली सर, PTA मीटिंग झाली सर, यामध्ये आपल्या एकही मराठी पालकांनी सर हे केलेलं नव्हतं. का बोलते तुमच्या समोर सर? असं कसं? मला एक गोष्ट सांगा सर. सर ते तुम्हाला लेटर देऊ शकतात. कारण मी तुम्हाला नाव नाही सांगणार ना कोणी दिलंय. नाही सर, तुम्ही नाव सांगूच नका सर. मी असं हे ठेवतच नाही की तुम्ही मला नाव सांगा त्यांचं. माझा मुद्दा इतकाच आहे हा बोला की जे शासनाने सांगितलं ते व्हायला पाहिजे. होईल सर, नक्की होईल. तुम्ही एवढं तुम्ही आम्हाला एक पत्र द्या. आम्ही मनसे दिवा शहरकडून आलो संपूर्ण बॉडी. आम्हाला एक पत्र द्या की बाबा आमच्याबद्दल जी तुम्हाला तक्रार आली होती शाळेत आले होते ते आम्ही बघितलं की इथे हिंदी शिकवलं जाते, कारण आमच्याकडे तुमचे जे टाइम टेबल्स आहेत सगळे आहेत. तर फक्त तुम्ही आम्हाला बाबा आमच्या इथून पुढे आज आम्ही आलो, उद्यापासून आम्ही हिंदी शिकवणार नाही. हे सेमिस्टर होऊ द्यायचं नाही, हे नाही होत. ज्या दिवशी परीक्षा होती ना त्या दिवशी आम्ही रद्द करायला लावलेत पोरांच्या जाऊन. आज पण मान्य पेपर ते कुठला होती शाळा ती आपली आपण गेलेलो होती. तुम्ही पालकांचं काय करताय? तुम्ही तुमची मनमानी केल्यावर काय बोलताय का? मग ते तुम्हाला सांगतात परत प्रत्युत्तर तुम्ही तेच देताय. नाही सर. सर तसं तुम्ही चुकीचा बाकीच्या शाळेंनी जो निर्णय घेतला तुम्ही कोणत्या आता एक्झामचं कारण देताय? आणि आता जी एक्झाम आहे मी आता पण तुम्हाला काय विचारलं की सर एक्झाम नंतर करायचं? नाही आता करायचं विथ इमिजिएट इफेक्ट. पोरांचे तुम्हाला तेच सांगतोय. आम्ही चालू असलेले पेपर शाळेला घ्यायला लावले की तुम्ही येऊ शकत नाही म्हणून. यू आर डुईंग इलिगल ऍक्ट अगेन्स्ट गव्हर्नमेंट. मी तुम्हाला नाही बोललो का सर? मी तर आमचं म्हणणं तेच आहे की अंमलकारचा कायदा हा तुम्ही मानत नाही असं आम्ही एका अर्थाने पकडायचं की मुख्यमंत्र्यासारखा माणूस जो सांगतोय की शिकवायचं नाहीये त्यांनाही तुम्ही एका शब्दामध्ये, आता मी तो शब्द नाही बोलू शकत, त्याच्यावरती मारून तुम्हाला काय दाखवायचंय की आम्ही आमच्या पद्धतीने चालवणार, आम्हाला जे करायचं तेच आम्ही करणार, की कसं आहे? नाही सर, मुळात असं काही नाहीये किंवा मी कुठल्याही शासनाचा किंवा कोणाचाही अदा किंवा अपमान करण्याचा हेतू नाहीये. मुळात काय झालं होतं काही अगोदर बुक सगळे लागले गेले होते आणि शासनाचा जो निर्णय आला तर तो इच्छित नाहीये याबद्दल. बरोबर आहे. मग आम्ही त्याचंही पालन करतोय. शासनाचे जे काही आम्हाला इन्स्ट्रक्शन येतात ते सगळं पालन करतोय. हवं असल्यास झाल्यास आता पेपर आमचे झालेले आहेत. पुढची जी सेमिस्टर येईल त्या संदर्भात आम्ही ट्रस्टी सरांशी बोलून ओके त्या संदर्भाचं हे केलं जाईल सर. पुढचं म्हणजे तुम्हाला हे माहिती आहे का, सगळ्यात पहिली गोष्ट मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिले होते आता तातडीने ही गोष्ट करायची आहे. मग तुम्हाला हे कोणी सांगितलं की तुम्ही निर्णय घ्यायचा आहे पुढच्या सेमिस्टरला तुमच्या सरांशी बोलून? नाही सर, कसं 4 दिवस राहिले किंवा 5 दिवस राहिले परीक्षेसाठी, त्यानंतर मग मी तेच बोलतोय. आता हा GR आहे तुम्हाला मी दाखवतो. तुमच्याकडे कॉपी आली का? GR ची कॉपी तुमच्याकडे आली?
नाही आलेली आमच्याकडे. का नाही आली तुमच्याकडे? शाळा रजिस्टर आहे. तुमची शाळा रजिस्टर आहे का? शाळेचं सर काम चालू आहे. शाळा रजिस्टर एकदम सिंपल प्रश्न आहे. मला तुम्ही कारण नका सांगू, मला फक्त एवढं सांगा, शाळा रजिस्टर आहे का? लिगल आहे की इलिगल आहे? सर आपण हे करतोय लिगल. आणि शासनाला एका शब्दात तो शब्द मी बोलत नाही, त्याच्यावर मारून तुम्ही ते काम करताय, तर तुमच्या विरोधात शासनाचा अवमान केल्याप्रकरणी आम्ही तक्रार दाखल करावी असं तुम्ही, म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही की आम्ही हे करू शकतो किंवा आम्ही करायला पाहिजे? बघा 5/8 अमित सरांनी आपलं लेटर जाहीर केलं. 4/8 5/8 माझ्याकडे तुमच्याकडे आलंय, म्हणजे तुमच्याकडे माहिती आलेली आहे. मी राजू पाटील सरांकडे आमच्याकडे आलेलो होतो, त्यांच्याकडून मला आलेलो होतं. आपण त्याबद्दल पण हे केलेलं होतं. परंतु राज्य शासनाने जे आपल्याला दिलेले निर्णय दिलेले सर्व GR वगैरे काढलेले आहेत सर, असं काही नाही की काढलेले नाही. आपण पालकांना डायरेक्टली असं कंपल्सरी केलेलं नाहीये सर. स्टेट बोर्ड मध्ये आपणही तेही बंद करण्यावरती आलेलो आहोत, कारण मीही एक मराठी आहे सर. आता ह्या वर्षाला जे चालू आहे ते कंटिन्यू केलेलं होतं. लिहून द्या मला. हा, आणि पुढच्या वर्षापासून ते येईल सर, तुम्हाला लेटर. तुम्ही मला फक्त हे लिहून द्या कसं की CBSE ला मी चालू ठेवेल. CBSE ला सर, कंपल्सरी राहील सर. मी तुम्हाला तेच हा, सांगतो. बोला ना सर. तुम्ही शासनाचा GR वाचा. हो. मी माझ्या मनाचं काहीच नाही, सांगणार नाही, नाही, सर, ठीक आहे? शासनाच्या GR पेक्षा- त्याच्यामध्ये असं कुठेही नमूद नाहीये. सगळ्यात पहिली गोष्ट, हो हो त्याच्यामध्ये सर्व माध्यमिक शाळा, तुम्ही जर GR वाचा, GR हो, माझ्या हो. समोर आहे. हो हो हो. सर्व माध्यमिक शाळा, त्याच्यामध्ये तुमची जे ज्या बोर्डाच्या शाळा प्राथमिक येतात, शाळा, माध्यमिक. ठीक आहे, त्या सर्वांना 1ली ते 4थी हिंदी विषय हा शिकवायचा नाहीये. नाही. तो तुम्ही विथ इमेजिएट इफेक्ट बंद करावा, तसं पत्र आम्हाला द्यावं की आम्ही आता विथ इमिजिएट सर कसं आता, कारण मुलांना आपण बुक डिस्ट्रीब्युट केले. सगळ्या शाळांनी केले साहेब, बुक प्रत्येक शाळेने केलेले आहेत. पालकांनी आपल्याला, आपण त्यांना कंपल्सरी माझ्याकडे तक्रारी पालकांच्याच आहेत. मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे तक्रारी पालकांच्याच आहेत. कारण मग सर- आम्हाला हे तर काही झोपेत तर कळलं नाही की तुम्हाला त्याबद्दल तुम्ही मी शिकवताय. काही आम्हाला पालकांनीच सांगितलं की जर शासनाने सांगितलंय हिंदी शिकवायचं काही नाही, पालकांनी आपल्याला पण अशी रिक्वेस्ट केलेली आहे की सर कंटिन्यू. पालक मोठे आहे का मुख्यमंत्री मोठे आहे? मला हे पण नाही समजत की निर्णय मोठा आहे सर. सर्वात अगोदर मग तुम्ही तो पाळत का नाहीये? नाही सर, पण समजा पालकांकडूनच आपल्याला निवेदन त्यांनी दिले. अच्छा, एक गोष्ट सांगा, एक गोष्ट मला असे जे सांगा. आपले